चटकदार दही वडे आणि तेही एवढ्या सुंदर कॉम्बिनेशनमध्ये म्हटल्यावर तोंडाला पाणी सुटणारच. सर्व करताना केलं थोडंसं चेंज, त्याच्यामुळे आले तिथे 2-2 बाऊल. काय चेंज केलं नक्की कळेल, त्याच्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. साहित्य अगदी सोपं आहे. 2 वाटे उडदाची डाळ 4 तास भिजत ठेवली होती, छान भिजली आहे. आता मिक्सरमध्ये कमीत कमी पाणी घालून आपल्याला ही एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. डाळ एकदम बारीक आणि घट्ट वाटली आहे. पीठ सगळं आपण पातेल्यात काढून घेतलेलं आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी टाकणार आहोत थोडंसं मीठ आणि हिरवी मिरचीचे तुकडे. जिरं टाकायचं असेल आवडीप्रमाणे तर तुम्ही टाकू शकता. पीठ मिक्स करताना आपल्याला एकाच दिशेने असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं एकाच दिशेने पीठ फेटल्यामुळे काय होईल, पीठ जे आहे ते एकदम हलकं होईल आणि त्यामुळे हळूहळू त्याचं टेक्स्चर जे आहे चेंज झालेलं तुम्हाला दिसेल. साधारणतः 7 ते 8 मिनटं फेटल्याच्या नंतर पीठ एकदम हलकं झालेलं आहे आणि जेवढं आपण फेटून घेऊ तेवढे वडे सुंदर येतात. तर पीठ तयार आहे, तर वडे तळायला घेऊयात. तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे, हाताची 4 बोटं आहेत ती पाण्याने ओली करून घ्यायची आहे आणि पीठ जे आहे फक्त ह्या 4 बोटांनी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि कढईत सोडताना अलगद अंगठ्याने हे पीठ पुढे पुश करायचं आहे. खूप मस्त दिसत आहेत. बोटांना पाणी लावल्यामुळे कमीत कमी पीठ हाताला चिकटतं आणि वडे जे आहेत मस्त गोल आपल्याला बनवता येतात. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, त्यामुळे वडे जे आहेत आतून व्यवस्थित तळले जातात. हे तळत असताना वडे जे आहेत वरती खाली करत राहायचे आहेत, त्याच्यामुळे ते सगळ्या बाजूने व्यवस्थित तळले जातात आणि कुरकुरीत होतात. मस्त वडे आपले तळलेले आहेत. कलर पाहू शकताय त्याचा. हे काढून घेऊयात. वडे सगळे आपले तळून झालेले आहे. तर आधी आपण याला पूर्ण थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर पाण्यामध्ये आपण ठेवणार आहोत. पूर्ण थंड करून पाण्यामध्ये जर टाकले तर वडे आतून एकदम स्पॉन्जी होतात, म्हणून आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत आणि मग पाण्यात टाकणार आहोत. वडे थंड झाले की कोमट पाणी घेऊन त्यात 1 चमचा मीठ टाकायचं आहे. सगळे वडे बुडतील इतकं पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि मीठ सगळं मिसळून घ्यायचं आहे. कमीत कमी 10 मिनिटासाठी वडे आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत. पाण्यामध्ये भिजवल्यामुळे वड्यातलं तेल निघून जातं आणि वडे एकदम आतून सॉफ्ट असे होतात. 10 मिनिटासाठी वडे भिजवणार आहोत. तोपर्यंत आपण दह्याची तयारी करून घेऊया. इथे मी हे घरी बनवलेलं दही घेतलेलं आहे. एकदम मस्त आणि घट्ट झालेलं आहे. दही एका पातेल्यात काढून घेऊया. 2 वाट्या डाळ होती तर मी त्याच्या डबल दही 4 वाट्या दही घेत आहे. मुलांना दही आवडतंच, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्तीचं ठेवते किंवा लागेल त्याप्रमाणे आपण साखर त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकतो. आता याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा मीठ ॲड करूया. दही वड्यांसाठी गोड दही लागतं. दह्याच्या आंबटपणानुसार मी इथे मोठा 1.5 चमचा बारीक पिठी साखर टाकत आहे. साखर टाकल्याच्या नंतर सगळं मिक्स करून घेऊया. चांगलं फेटायचं आहे. कुठल्याही दह्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. एक क्रीमी टेक्स्चर त्या दह्याला यायला हवं आहे. दहीवडे आपल्याला 2 प्रकारे सर्व करायचे आहेत. वाढताना 2 वेगवेगळ्या पद्धतीने वाढणार आहोत. तर हे सगळं दही फेटून झाल्याच्या नंतर आपण ते 2 इक्वल पार्टमध्ये ते डिवाइड करणार आहोत. दही फेटून तयार आहे. एकदम मस्त असं क्रीमी टेक्स्चर दह्याला आलं आहे. आता हे 2 पातेल्यामध्ये आपण करून घेणार आहोत, कारण 2 पद्धतीने आपल्याला सर्व करायचं आहे. दही आपलं रेडी आहे. तर यातलं 1 पातेलं जे आहे दह्याचं ते आपण फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवूया. दुसऱ्या पातेल्यातलं जे दही आहे त्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 1 मिरचीचे तुकडे, 1 चमचा मोहरी घेतलेली आहे आणि हिंग घेतलेला आहे. या सगळ्याची आपल्याला फोडणी करायची आहे आणि ती दह्यामध्ये मिक्स करायची आहे. फोडणी करून आपण दह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. दुसरं दही पण फोडणी घालून तयार आहे. तर दोन्ही दही जे आहे आपण थंड करून घेऊयात. थंड होत आहे तोपर्यंत आपण वड्यांकडे वळूयात. वडे छान भिजलेले आहेत, पाहू शकता. तर यातलं जे पाणी आहे ते आपण अलगदपणे काढून घेणार आहोत, त्यामुळे त्यातलं ऑइल पण निघून जाईल आणि ही प्रोसेस आपण सेम 2 वेळा करणार आहोत.
तळहातावर घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने प्रेस करून यातलं पाणी काढायचं आहे. पाहू शकता किती स्पॉन्जी झालेले आहेत हे. पाणी काढून घेतलेलं आहे सगळ्या वड्यामधलं आणि एकदम स्पॉन्जी झालेलं आहे. पाण्याचा जर अंश राहिला तर खाताना ते पानचट लागतात, दह्याची टेस्ट लागत नाही. वडे पण तयार आहे, दही पण थंड झाले. तर चला सुरुवात करूया. वडे बनवण्याची पद्धत तर सेम आहे, फक्त दही जे आहे ते आपण 2 वेगवेगळ्या प्रकारे बनवलेले आहे, म्हणून 2 बाउल घेतलेले आहेत. आता हा पहिला बाउल आहे, याच्यामध्ये आपण हे फोडणी केलेलं दही घालूया. मोस्टली ही जी साऊथ इंडियन हॉटेलमध्ये आपल्याला या टाईपचे दहीवडे खायला मिळतात. छान असं याच्यामध्ये दही टाकून घेऊया. पूर्ण दही टाकलेलं आहे. त्याच्यावर आता आपण वरून मसाले टाकूयात. सगळ्यात आधी हिरवीगार कोथिंबीर टाकूया. नंतर थोडीशी जिरेपूड टाकणार आहोत. त्यानंतर चाट मसाला, सगळ्यात शेवटी लाल तिखट आणि मिरेपूड एकत्र टाकली आहे. ही पद्धत अतिशय सोपी वाटते मला आणि याचं कलर कॉम्बिनेशन पाहूनच तोंडाला छान पाणी सुटलं आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने जे करणार आहोत ते पाहूयात. हे जे दुसरे वडे आहेत याच्यामध्ये आपण जे साखर घालून दही ठेवलं होतं थंड करायला, ते दही आपण या वड्यांवर घालून घेणार आहोत. या दुसऱ्या बाउलमध्ये पण आपण पूर्ण दही घालून घेतलेलं आहे. दह्याच्या नंतर याच्यावर टाकणार आहोत गोड चटणी. वा, एकदम सुंदर कॉम्बिनेशन दिसतंय, व्हाईट आणि ब्राऊन कलरमध्ये, खूप सुंदर. यानंतर टाकणार आहोत हिरवी चटणी. चटण्या ज्या आहेत दोन्ही पण थोड्याशा घट्टच ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे त्या टाकल्याच्या नंतर स्प्रेड होणार नाहीत. थोडीशी जिरेपूड टाकूया. त्यानंतर लाल तिखट आणि मिरेपूड एकत्र केली आहे. सगळ्यात शेवटी टाकूया चाट मसाला. या व्यतिरिक्त बारीक शेव जर तुम्हाला टाकायची असेल तर त्याने पण खूप सुंदर टेस्ट येते. दुसऱ्या प्रकारे हे आपले दहीवडे तयार आहेत खाण्यासाठी. थंडगार दहीवडे खायला तयार आहेत 2 प्रकारे. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा. काही सजेशन असतील तर त्याही कमेंट करून कळवा. आणि नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.